श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला वांग्याची कापं कशी करतात ती दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. ही बघा, मी अशी वांग्याची कापं करून ठेवली आहेत मीठ लावून त्याला. आता ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे, हिंग, लाल तिखट, नुसती लाल तिखट, मीठ थोडंसं, आणि नंतर तव्यावरती तेल घालून ती तळायची आणि ते तांदळाचं पीठ लावायचं. त्याच्यामध्ये पण थोडं थोडं सगळं टाकायचं आहे, हळद वगैरे सगळं. हा वांग कुठलं आहे? ते ब्ल्यू कलरची असतात मोठी वांगी ना, ती आहेत ती. कुठली चालतात, आपल्याला कुठली आपण करू शकतो. आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकते अर्धा चमचा म्हणजे जेवढं आपल्याला लागेल तेवढं. अर्धा चमच्याच्या वरती पण टाकायचं. ह्याच्यात थोडीशी टाकून घेते पिठामध्ये. ह्याच्यात का पिठात का? मग ते परत चांगलं व्यवस्थित लागेल ना, म्हणून मिक्स करून ठेवलं काय. आता ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकते, म्हणजे हिंगामुळे त्रास होत नाही. वांगे कसं जरा वातूड असतात ना, त्याच्यामुळे. ह्याच्यात पण थोडंसं टाकते हिंग चांगलं असतं. आणि हे सगळं पीठ ना नंतर मग मिक्स करायचं एकदम. त्याच्यामध्ये थोडं मीठ पण टाकायचं आहे. ह्याला वांग्याच्या कापांना मी मीठ लावून ठेवलं आहे अगोदरच. आता हे लाल तिखट, जेवढं आपल्याला तिखट पाहिजे तेवढं आपण घालायचं. हे बघा, मी अर्धा पहिला चमचा घातला, आणखी थोडंसं घालते. आणि ह्याच्यात ठेवते, ह्याच्यात टाकते अर्धा चमचा. बस, हे सगळं नंतर मग मिक्स करते मी. आता पहिलं ह्याला लावून घेते. पिठामध्ये मीठ टाकते थोडंसं. आता हे सगळं आपण लावून घेऊया असं व्यवस्थित. आपण मच्छीला कसं लावून घेतो तसं लावून घ्यायचं आहे. तर थोडा जास्त वेळ झाला आहे म्हणून थोडी कापा जरा हे झाली आहेत, काळी पडली आहे. लगेच करायला पाहिजे होतं ती. त्याला काय होत नाही, तसं आपण मीठ लावून ठेवलेलं आहे ना ते. हे बघा, असं सगळं व्यवस्थित असं लागलं पाहिजे त्याला. तसं आपण पिठामध्ये पण घातलेलं आहे ना सगळं साहित्य, त्याच्यामुळे ह्याचं काय एवढं प्रॉब्लेम होणार नाही. लावलं नाही, लागलं नाही जास्त तरी. हे बघा, असं लावून झालं आहे पूर्ण. हे बघा, असं अशी मस्तपैकी लावून झाली एकदम. म्हणजे आपण माशांना कसं लावून ठेवतो तसं, पण माशांना कसं आपण चिंच वगैरे लावतो, ह्यांना फक्त हे एवढंच लावायचं. सांग, मासे कधी बनवणार आहे? ते आता गणपती आमचे अनंत चतुर्थी झाल्यानंतर मच्छीचं वगैरे सगळं दाखवणार. नंतर आता अधिक महिना होता, श्रावण महिना होता, सगळं झालं, त्यामुळे काय दाखवता आलं नाही मला. असे ठेवले लावून. आता थोडा हात धुवून घेते. आता तोपर्यंत मी गॅस चालू करून ठेवते. हे ठेवते तवावर तापवून, गरम होईल ना थोडा. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. गॅस जरा फास्ट ठेवला आहे, तवा तापायला पाहिजे म्हणून. हे काय पीठ राहिलं तरी आपण नंतर कशाला लावू शकतो, असं काही नाही. सगळं संपायला पाहिजे असं. आणि माझे आता 500 सबस्क्राईब पूर्ण झाले आहेत, त्यामुळे तुमचं धन्यवाद. असेच माझ्या पाठीशी उभे राहा, मला असंच सपोर्ट करत राहा, म्हणजे मला पण बरं वाटतं, खूप आनंद होतो. आता हे थोडंसं तेल घालून ठेवलं आहे मी, तापायला पाहिजे लवकर म्हणून तवा. आणि आता हे थोडंसं सोडते आणखी. आणि आता ही कापं असे पीठ लावून त्याच्यावर सोडते. अशी चांगली अशी पीठ लावायला पाहिजे याला. हे बघा, आपण मिठाला ह्याला माशाला कसं पीठ आणि लावतो तसंच लावून हे तळायची. तर तेल थोडंसं सोडायचं याला. व्हेज पापलेट म्हणू शकतो का याला? असं पण म्हणू शकतो, काय नाही त्याला. असे आता थोडंसं याच्यावरती गॅस जरा फास्ट करते, मग असे स्लो ठेवलेलं जरा.
हे बघ. असं तेल सोडायचं साईडला, थोडं असं वरती पण. ते भाजतात बरे, भाजूनच घ्यायचे, असं हे काय तळायचे नसतात. हे असे आता परतवायचे आहे ना असे. ते तांदळाचं पीठ लावल्याने थोडे असे कुरकुरीत पण लागतात ते बरे. आता परतल्यावरती आता थोडंसं आणखी तेल सोडते. थोडं थोडं म्हणजे असं सोडायचं सगळं भोवती. हे बघ. आता गॅस पण फास्ट ठेवला आहे परत. भाजतायत ना बरे. बघ परत एकदा बघूया परतून असे. आता भाजले. आता ह्या बाजूने थोडेसे भाजू दे. हे बघ. आपल्याला असं जर कधी कंटाळा आला भाजी वगैरे करायची तर आपण असे कापं करून वांग्याची आपण अशी मच्छीसारखी फ्राय करून घ्यायचं. गॅस जरा बारीक केला मी. फास्ट हे झालं आहे ना, जरा फास्ट झालं आहे ते. आणि ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता हे काढते. भाजले जात आहे. आता बाकीचे सगळे करून घेते. हां, आता हे असे बाकी सगळे मी करून घेते. अशा प्रकारे माझी सर्व कापं तळून झालेली आहेत. ही बघा संपूर्ण झाली. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.